या 10वीच्या परीक्षेसाठी विषय इतिहासामधलं 6वं प्रकरण मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास हे पाहणार आहोत. त्याच्यामधला दुसरा मुद्दा भजन. आता भजन कसं केलं जातं तुम्ही सर्वजण परिचित आहात, भजनाशी तुम्ही सर्वजण परिचित आहात. भजनासाठी साहित्य काय काय लागतं तर भजनामध्ये बघा ना, टाळ, मृदुंग किंवा पखवाज या गोष्टींचा आणि गाणारा माणूस आणि या तीन गोष्टी यांचा समावेश असतो. बरोबर आहे. आता भजनाचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे चक्री भजन आणि दुसरा प्रकार म्हणजे सुंगी भजन. असे भजनाचे दोन प्रकार. आता भजनाचा पहिला प्रकार चक्री भजन. चक्री भजन म्हणजे काय तर चक्री भजन म्हणजे न थांबता चक्राकार फिरणं किंवा फिरत भजन करणं म्हणजे चक्री भजन. हा झाला चक्री भजनाचा प्रकार. आता दुसरा प्रकार आहे सोंगी भजन. सोंगी भजन म्हणजे काय तर कुठल्या तरी देवदेवतांचं सोंग घेणं किंवा देवभक्तीची भूमिका घेऊन काय करायचं, संवाद रूपात भजन म्हणायचं. त्याला काय म्हणायचं, त्याला सोंगी भजन म्हणायचं. आत्ताच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर बांधव अलीकडच्या काळामध्ये संत तुकडोजी महाराजांनी खंजिरी भजन लोकप्रिय केलंय. कोणतं भजन? खंजिरी भजन. आता अलीकडच्या काळामध्ये खंजिरी भजन चांगलंच लोकप्रिय झालेलं आहे. उत्तर भारतामध्ये जर आपण गेलो किंवा उत्तर भारताचा जर अभ्यास केला तर उत्तर भारतामध्ये संत तुलसीदास, महाकवी सूरदास, संत मीराबाई आणि संत कबीर यांची भजनं खूप प्रसिद्ध आहे. पहा, आपण जर कर्नाटकचा विचार केला तर पुरंदरदास, कनकदास, विजयदास, बोधेंद्र गुरुस्वामी यांच्या ज्या रचना आहेत त्या रचना भजनामध्ये गायल्या जातात. आता गुजरातमध्ये कोण तर गुजरातमध्ये बांधव नरसिंह मेहता यांनी भक्ती संप्रदायाची चालना दिली. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये संत नामदेवांनी वारकरी पंथांच्या माध्यमातून भजन कीर्तनाचं प्रोत्साहन दिलं. भजन कीर्तनास प्रोत्साहन दिलं. वारकरी संप्रदायाचे नामस्मरणाचा प्रकार म्हणून भजनाचा किंवा भजनाला वैभव प्राप्त झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, काही प्रश्न विचारणार आहोत. एनटीएससी परीक्षेसाठी काही प्रश्न येतात, त्या प्रश्नांवरती आपण पाहूया. बघा, भजनाचे एकूण टिंबटिंब प्रकार आहेत 1, 2, 3, 4. त्याचं उत्तर आहे 2. भजनाचे एकूण 2 प्रकार आहेत. आता दुसरा प्रश्न, संत तुकडोजी महाराजांनी टिंबटिंब लोकप्रिय केले, सोंगी भजन, खंजिरी भजन, चक्री भजन, निरूपण भजन, या 4 पैकी ब खंजिरी भजन हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे काय तर संत तुकडोजी महाराजांनी खंजिरी भजन लोकप्रिय केले. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या मुद्द्यावरती येऊ शकतात.